हाय फ्रेंड्स, मी संजना आज तुम्हाला ब्लॅक पॉम्फ्रेट फ्राय करून दाखवणार आहे। त्याला मराठीमध्ये हलवा असं म्हणतात आणि कारवारी लँग्वेजमध्ये ह्याला मांदा फिश म्हणतात। हे दोन मी घेतलेले आहेत मोठे, हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत क्लीन करून। आणि इथे मी त्याचा मसाला आता तुम्हाला दाखवते। इथे लसूण घेतलेली आहे, हा एक लसणीचा कांदा इथे सोलून घेतलेला आहे। आल्याचे 2 तुकडे घेतलेले आहेत। त्यानंतर लाल मिरची पावडर, हळद, धनिया पावडर, मीठ, रवा लागणार आहे फ्रायसाठी, चिंच लागणार आहे आणि ऑइल फ्रायसाठी। आता आपण फिशला मॅरिनेट करणार आहोत। आधी त्याच्यासाठी मी इथे मीठ घालते आणि थोडी हळद घालते आणि हे व्यवस्थित दोन्ही साइडनी आणि असं आतून पण ह्याला लावून घ्यायचंय। आतल्या बाजूने ह्याला असं खाचा पाडून घेतलेले आहे, म्हणजे मसाला आतपर्यंत जाऊन मुरतो त्याच्यामध्ये। आता फिशला आपण मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे हळद आणि मीठ लावून। आता आपण ह्याचा मसाला रेडी करून घेऊया। तोपर्यंत 10 to 15 मिनिट्स त्याला छान मीठ वगैरे लागेल, हळद आणि मीठ। आता मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आल्याचे 2 तुकडे आणि हे लसूण घालून घेते। ह्याच्यामध्ये 4 टीस्पून तिखट घालणार आहे, 1/2 टीस्पून हळद घालणार आहे, 2 टीस्पून धनिया पावडर, थोडंसं मीठ आणि ही चिंच आहे, ही पूर्ण लागणार आहे आपल्याला। जरा आंबट केल्याने छान होतं मसाला। आणि ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालून आपण हे वाटून घ्यायचंय। आपला मसाला वाटून रेडी झालेला आहे आणि छान अशी आपली पेस्ट रेडी झालेली आहे फिश फ्रायसाठी। आता मी एका प्लेटमध्ये हे मॅरिनेशनला ठेवलेले जे फिश आहे ते काढून घेते आणि ह्याला आता किती मसाला लागतो तेवढाच आपण घ्यायचा आहे आणि व्यवस्थित सगळ्या बाजूनी लावून घ्यायचा आहे आणि आतल्या बाजूने पण थोडा भरायचा आहे त्याला। व्यवस्थित सगळ्या साइडनी आपण आतून बाहेरून आणि या खाचांमध्ये व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचा आहे मसाला। आता आपल्या फिशला मसाला लावून झालेला आहे व्यवस्थित। आता हे मॅरिनेट होऊ देऊया एक 10 मिनिट्स। आणि आपला हा जो राहिलेला मसाला आहे, आपण किती लागणार तेवढाच घेतलेला आहे फिशसाठी। आणि राहिलेला मसाला असा एक खाली बॉटल असेल तर आपण ह्याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे। हा राहिलेला मसाला मी पूर्ण ह्या बॉटलमध्ये भरून घेतलेला आहे। अशी तुमच्याकडे घरी बॉटल असली की ह्याच्यामध्ये भरून घ्यायचं आणि हा असाच फ्रीजमध्ये तुम्ही ठेवून कधी पण यूज करू शकता। भरपूर दिवस टिकतो हा, एक 15 ते 20 दिवस आरामात टिकतो। आणि हा कुठल्याही फिशला तुम्ही वापरू शकता। मध्ये मी बांगडा फ्राय या रेसिपीमध्ये पण माझ्या दाखवलेला आहे मसाला, त्याच्यामध्ये मी सोलं यूज केलेली आहे, पण सगळ्यांकडे सोलं नसतात ड्राय मँगो, मग म्हणून मी आता इथे चिंच वापरून हा मसाला करून दाखवलेला आहे। फिश आपले मॅरिनेट झालेले आहेत, एक 10 मिनिट्स पर्यंत मी ठेवलेलं होतं त्याला। आता इथे मी पॅन तापत ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर ऑइल घालणार आहे। शॅलो फ्राय करायचं आहे आपल्याला। आता आपल्याला हा फिश आहे तो रव्यामध्ये घोळवायचा आहे। असा प्लेटमध्ये रवा घ्यायचा आहे आणि तो असा घोळवायचा आहे रव्यामध्ये व्यवस्थित। वरच्या बाजूने पण आपण थोडा मसाला लावून घेऊया इथे। आणि व्यवस्थित सगळ्या साइडनी त्याला असा रवा आपण लावून घ्यायचा आहे। आणि हा असा तव्यावर सोडायचा आपल्याला आणि जिथे रवा लागलेला नसेल तिथे लावून घेऊ शकता तुम्ही असा। त्याच्यावरती थोडं आपण
तेल सोडूया. तेल तुम्ही बघून घालू शकता, खूप ड्राय पण चांगला नाही वाटत फिश फ्राय. आणि ह्याला तवा तापून घेतलेला आहे आधी आपण व्यवस्थित, आणि आता फिश घातलेला आहे आणि लो फ्लेमवर आपण झाकून ह्याला शिजत ठेवूया. आपण ओपन करून बघूया फिश आपला फ्राय झालेला आहे काय. ह्याला जरा वेळ लागतो म्हणून बघून जरा करावं लागतं. ह्याला टर्न करूया. आता व्यवस्थित फ्राय झालेला आहे एका साईडनी. आता एका साईडनी पूर्ण होऊ देऊया. फिश मोठा असल्यामुळे जरा शिजायला वेळ लागतो. आता टर्न केल्यानंतर हा ओपनच फ्राय करायचा आहे आपल्याला. ओपनच ठेवून मागच्या साईडनी व्यवस्थित होऊ देऊया. आपण आता दुसऱ्या साईडनी फिश आपला फ्राय झाला ते बघूया. बघा व्यवस्थित फ्राय झालेला आहे दोन्ही साईडनी. आता आपण हा काढून घेऊया. असंच आता हा दुसरा फिश मी फ्राय करून घेते. असंच आता दुसरा फिश पण मी घालून घेतलेला आहे. त्याच्यावरून थोडं ऑइल घालते आणि झाकण ठेवून हा पण पहिल्याप्रमाणे फ्राय करून घेते. दुसरा फिश आपण फ्राय करायला घातला होता तो पण झाला तो बघूया. आपण एक साईडने व्यवस्थित भाजलेला आहे, दुसऱ्या साईडने पण भाजून घेऊया. आपला दुसरा फिश पण दोन्ही साईडने व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता मी हा काढून घेते आणि तुम्हाला सर्व करून दाखवते. फ्रेंड्स, आपलं ब्लॅक पॉम्फ्रेट फ्राय रेडी झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. जे नवीन पाहणारे आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.